कसं होणार एक प्रयोग होता आमचा आणि त्याचं तयारी चालू असताना अगदी म्हणजे आता प्रयोग सुरू होणार आहे आणि त्या दरम्यान मला एक फोन आला पुण्याच्या प्रयोगाच्या आधी की तुमचा हा प्रयोग आहे तर हा प्रयोग आम्ही बंद पाडणार. आम्ही म्हणजे अशा शब्दात होतात त्या मला फोन की आम्ही राडा करणार आहोत. तर मी त्यांना विचारलं कशासाठी तुम्ही राडा करणार आहात. तर त्यांनी सांगितलं की नाही ते मग संभाजी महाराजांचं असं असं या नाटकात दाखवलंय आणि आम्ही ते चालू देणार नाही आणि आम्ही संभाजी महाराजांवर प्रेम करणारी लोक आहोत. मी त्यांना सांगितलं की संभाजी महाराजांवर तुमचं प्रेम आहे त्याहीपेक्षा मला वाटतं आमचं 10 पटींनी जास्त प्रेम आहे म्हणून तर आम्ही हा इतिहास सांगतोय आणि करतोय तो. तर मी त्यांना असं सांगितलं की तुम्ही पहिल्या रांगेत येऊन बसा आणि ते पूर्ण नाटक बघा कारण आम्हाला स्वतःलाच आवडणार नाही की संभाजी महाराजांची कुठेतरी निगेटिव्ह किंवा संभाजी महाराजांना गालबोट लागण्यासारखं काहीतरी आमच्या नाटकातून जावं हे आम्हाला स्वतःलाच वाटत नाहीये. सरांनी तर काटेकोरपणे तो भाग वगळलेला आहे त्यातला. तुम्ही येऊन बघा. आणि तो प्रयोग झाल्यानंतर त्यांनी मला फोन करून कळवलं की खूप सुंदर प्रयोग होता आणि असं काहीच मॅडम दिसलं नाही त्याच्यामध्ये. म्हणजे